स्लाइड दिसत आहे? हॅलो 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 येस सर. स्लाइड दिसत आहे का? स्लाइड हो सर. now last part of this unit, that was conductometric titration. We have finished up to precipitation titration. In precipitation titration, we have taken KCl in a beaker and AgNO3 was added to the burette. So, since there are K plus and Cl minus ions in a solution, the conductivity increases and we get such type of graph. And here first there is the conductivity was constant. Conductivity आपण जसे AgNO3 आपण ब्युरेट मधून टाकत होतो, तर कंडक्टिव्हिटी पहिले कॉन्स्टंट झाली, नंतर जसे A प्लस Ag प्लस आणि NO3 मायनस आयन्स म्हणजे एकदा एंड पॉइंट मिळाला, इथपर्यंत मिळाल्यानंतर जेव्हा आपण ब्युरेट मधून AgNO3 पुन्हा ऍड करत गेलो तेव्हा Ag प्लस आणि NO3 मायनस सोल्युशन मध्ये होते आणि त्यामुळे कंडक्टन्स गोज ऑन इन्क्रीजिंग. So we get end point at this point, and this is the equivalence point or end point of this titration. So from this we can determine the end point of precipitation titration, acid base titration, different acid base titration, mixture of acid and base titration, weak acid and weak base, or weak acid and strong base. So all these type of titration we can perform by using this conductometric titration. Okay. Now the advantages of conductometric titration. What are the advantages? आवाज येत आहे ना माझा? Hello. Hello. येस सर. The advantages of conductometric titration. आता आपण आतापर्यंत एवढं जे टायट्रेशन पाहिलंय, आता कंडक्टोमेट्रिक टायट्रेशन जे पाहिलंय आपण आता, त्याच्यामध्ये आपण इंडिकेटरचा उल्लेख कधीही केलेला नाहीये. ठीक आहे, म्हणजेच इन कंडक्टोमेट्रिक टायट्रेशन वी डज नॉट रिक्वायर एनी इंडिकेटर. याच्यामध्ये महत्वाची गोष्ट अशी आहे कंडक्टोमेट्रिक टायट्रेशन मध्ये की आपल्याला इंडिकेटरची गरज पडत नाही. ओके, तर सिन्स द चेंज इन कंडक्टन्स इज मेजर्ड बाय कंडक्टोमेट्री, फक्त कंडक्टन्स मेजर करत असतो आपण. कंडक्टन्स मध्ये जो काही चेंज होते तो with the help of conductometer we are going to measure here. So this method, that is conductometric titration, it does not require any type of indicator. Okay, suitable for colored solution. आता आपण जेव्हा टायट्रेशन साधं टायट्रेशन करतो, टायट्रीमेट्रिक मेथडने जेव्हा टायट्रेशन करतो, म्हणजे ब्युरेट आणि कोनिकल फ्लास्क मधून जेव्हा टायट्रेशन करतो, तेव्हा समजा कलर्ड सोल्युशन असेल एखादं, तर आपल्याला एंड पॉइंट कोणता येईल, कोणता कलर चेंज होईल, म्हणजे कलर्ड सोल्युशन जे आहे त्याला आपण टायट्रेट करू शकत नाही. समजा पिंक कलरचं सोल्युशन आहे, आपण फिनॉक्टेन इंडिकेटर यूज केलं, तर वी कॅनॉट डिस्टिंग्विश व्हॉट इज द एंड पॉइंट. सो बट इन दिस मेथड, या कंडक्टोमेट्रिक टायट्रेशन मेथड मध्ये आपण कलर्ड सोल्युशन सुद्धा टायट्रेट करू शकतो. ओके, कलर्ड सोल्युशन सुद्धा आपण यूज करू शकतो आणि ही मेथड कलर्ड सोल्युशन सुद्धा साठी सुद्धा युजफुल आहे. सिन्स द एंड पॉइंट इज डिटरमाइन्ड बाय ग्राफिकली by means of accurate result are obtained with minimum error. त्याच्यामध्ये आपण ग्राफिकली, टायट्रीमेट्रिक मेथड मध्ये आपण ग्राफिकली काही एंड पॉइंट डिटरमाइन करत नाही. आपण जे ब्युरेट रिडिंग घेतो, जे पाहतो आपण, त्याच्यावरती आपण ते लिहित असतो. कोणाचे आपल्याला माहित आहे 3.4 येते, कोणाचं 4.7 येतं, तर 3.4 वर जर असेल तर ऍक्च्युली तो 3.5 वर पण होऊ शकतो. म्हणजे आपल्या ह्युमन एरर्स ज्या आहेत त्या होऊ शकतात तिथे. यामध्ये तसा काही चान्स नाही, कारण आपण ग्राफिकली आपण ग्राफ प्लॉट करतो आणि त्याच्यावरून आपण ॲक्युरेट रिझल्ट किंवा ॲक्युरेट एंड पॉइंट आपण त्याच्यावरून काढू शकतो. सो इट इज यूज फॉर द अनालिसिस ऑफ टर्बिड सस्पेन्शन, वीक ऍसिड, वीक बेसेस अँड मिक्सचर ऑफ वीक ऍसिड अँड स्ट्रॉंग बेस. आपल्याला माहित आहे आपण मिक्सचरचे सुद्धा याच्यामध्ये टायट्रेशन केलेलं आहे, वीक ऍसिडचं पण केलेलं आहे, वीक बेसचे पण टायट्रेशन आपण या मेथडने करू शकतो. सो टेम्परेचर इज मेंटेन कॉन्स्टंट थ्रू आउट द टायट्रेशन. This method can be used with much diluted solution. जास्त डायल्युटेड सोल्युशन जर राहिलं तरी आपल्याला या मेथडनी, म्हणजे कंडक्टन्स मेजरमेंट मेथडनी आपण टायट्रेशन इझिली करू शकतो आणि बी सीन बाय आय. आणि आपल्याला हे सगळं
डोळ्यांनी सगळं दिसू शकतं आपल्याला, म्हणजे कंडक्टरचं मेजरमेंटच घ्यायचं आहे आपल्याला याच्यामध्ये. ठीक आहे. सो दीज आर द ऍडव्हान्टेजेस ऑफ कंडक्टोमेट्रिक टायट्रेशन ओव्हर टायट्रीमेट्रिक मेथड्स. ठीक आहे. सो विथ दिस वी हॅव फिनिश्ड दिस युनिट, दॅट इज इलेक्ट्रोकेमिस्ट्री. इलेक्ट्रोकेमिस्ट्रीचा पार्ट म्हणजे सेकंड युनिट जे आहे ते आपलं संपलं आहे. नंतर वी शॅल स्टार्ट द थर्ड युनिट, that is rotational spectroscopy and vibrational spectroscopy. So this is our third unit, that is rotational and vibrational spectra. Rotational and vibrational spectra, this is your third unit that we are going to start today. Okay. Now आता हे रोटेशनल पहिले आपण रोटेशनल स्पेक्ट्रोस्कोपी समजून घेऊ. व्हॉट इज रोटेशनल स्पेक्ट्रोस्कोपी? Now, to understand the rotational spectroscopy, we first know what is dipole moment. What is dipole moment? Suppose there are two atoms A and B. A आणि B समजा हे दोन ऍटम आहे, म्हणजे या दोन ऍटमने एक मॉलिक्यूल तयार केलेला आहे, कोणता? AB नावाचा. ठीक आहे. अँड इफ द A acquires partial निगेटिव्ह और पॉझिटिव्ह चार्ज, त्याला पॉझिटिव्ह चार्ज आहे A वरती आणि B वरती समजा निगेटिव्ह चार्ज आहे. ठीक आहे. आता हे दोन्ही चार्ज पार्टिकल्स आहे, म्हणजे याच्यावरती एक पोल आहे, याच्यावरती एक पोल आहे, म्हणून असे जे मॉलिक्युल्स असतात दीज आर कॉल्ड एज डायपोल. ओके. फॉर एक्झाम्पल HCl झालं, HF झालं, HBr झालं, दीज आर द डायॲटॉमिक मॉलिक्युल्स हॅव्हिंग अ चार्जेस ओव्हर द ॲटम्स. सो दीज आर कॉल्ड एज डायपोल. यांना म्हणून आपण काय म्हणत असतो? डायपोल म्हणत असतो. व्हॉट इज डायपोल मोमेंट? डायपोल मोमेंट D, इट इज गिव्हन बाय dipole moment D, it is given by the distance, internuclear distance between A and B, म्हणजे याची बॉन्ड लेंथ जी असेल ती, समजा याला आपण R म्हणू. समजा आपण R म्हटलं, त्याला आपण R म्हटलं इनटू द चार्ज ऑन द ॲटम्स. ठीक आहे. सो दिस इज द डायपोल मोमेंट. ओके. सो डायपोल मोमेंट म्हणजे काय? Distance between internuclear distance between these two atoms into the charge on this, the value of charge or magnitude of charge on this atom. So this is the dipole moment. आता ह्या डायपोल मोमेंट असणारे जे ॲटम्स आहेत, when these are rotated, rotated म्हणजे काय? आपल्याला माहिती आहे रोटेशन मोशन कसं असतं, या पद्धतीने. ठीक आहे. याला आपण रोटेशन मोशन म्हणतो. व्हायब्रेशन मोशन कसं असतं, या पद्धतीचं. आपण सध्या रोटेशन मोशन विषयी बोलतोय, म्हणून या मॉलिक्यूल जेव्हा रोटेट होतं तेव्हा देर इज अ चेंज इन इट्स इलेक्ट्रिक फील्ड. ओके. याची इलेक्ट्रिक फील्ड जी आहे ती चेंज होत असते. व्हेन वी रोटेट दिस मॉलिक्यूल हॅव्हिंग अ परमनंट डायपोल, ज्याला परमनंट डायपोल आहे किंवा डायपोल मोमेंट आहे, तर तो डायपोल मोमेंट चेंज होतो ऑन रोटेशन. ठीक आहे. डायपोल मोमेंट चेंज होतो म्हणजेच काय? याची जे इलेक्ट्रिक फील्ड आहे दॅट गेट्स चेंज. ओके. याची इलेक्ट्रिक फील्ड चेंज होते. आता डायपोल मोमेंट वी नो दॅट द डायपोल मोमेंट इज अ वेक्टर क्वांटिटी. वेक्टर क्वांटिटी म्हणजे काय? ज्याला मॅग्निट्यूड आहे आणि डायरेक्शन आहे त्याला आपण वेक्टर क्वांटिटी म्हणतो. तर आता हा मॉलिक्यूल रोटेट झाला. समजा आपण HClचं एक्झाम्पल घेतलं. समजा HClचं एक्झाम्पल घेतलं. त्या HClला आपण रोटेट केलं या पद्धतीने. हा डायपोल मोमेंट आहे, याला परमनंट डायपोल मोमेंट आहे, याच्यावर पॉझिटिव्ह चार्ज असतो, याच्यावर निगेटिव्ह चार्ज असतो, आपल्याला माहिती आहे. ठीक आहे. याला रोटेट केलं, त्याच्यानंतर काय झालं? रोटेट केल्यानंतर वरती Cl आला, खाली H आला. ठीक आहे. डायपोल मोमेंट कसा दाखवला जातो? डायपोल मोमेंट इज शोन बाय दिस एरो, आणि इथे क्रॉस करतो आपण. म्हणजे हा एरो इज गोइंग टुवर्ड्स निगेटिव्ह चार्ज. निगेटिव्ह पोल जो आहे त्याच्याकडे आयनचा एरो दाखवायचा आपण, आणि जिथे पॉझिटिव्ह चार्ज असतो इथे असा क्रॉस दाखवायचा. ठीक आहे. डायपोल मोमेंट इज शोन बाय दिस. जेवढी या एरोची लेंथ जास्त तेवढं आपण असं म्हणतो की डायपोल मोमेंट जास्त. ठीक आहे. तर आता हा डायपोल मोमेंट झाला, म्हणजे HClचा याला रोटेट केला आपण. रोटेट केल्यानंतर हा असा झाला. मग आता डायपोल मोमेंट कसा दाखवू आपण? या पद्धतीने. ठीक आहे. अजून याला रोटेट केला. काय होईल? रोटेट केल्यानंतर Cl इकडे आलं, H इकडे गेलं. बरोबर आहे. म्हणजे डायपोल मोमेंट कसा झाला? या पद्धतीने. ठीक आहे. पुन्हा रोटेट केलं, डायपोल मोमेंट कसा होईल? या पद्धतीचा होईल. पुन्हा जर रोटेट केलं तर
या पद्धतीने. ठीक आहे. त्या प्रत्येक ठिकाणी पहा देअर इज अ चेंजिंग डायपोल मोमेंट ऑन रोटेशन. म्हणजे व्हेन वी रोटेट द एससीएल मॉलिक्यूल द डायपोल मोमेंट गोज ऑन चेंजिंग. आता तुम्ही म्हणाल डायपोल मोमेंट चेंज कसा होता, याचे लेंथ चेंज नाही होऊन राहिली. लेंथ चेंज होऊन नाही राहिली आहे तरी डायपोल मोमेंट चेंज कसा होऊन राहिला. इवन इफ देर इज नो चेंज इन द लेंथ और इंटरन्यूक्लियर डिस्टन्स बिटवीन हायड्रोजन अँड क्लोरीन, but there is change in the direction of this dipole moment, and we know that dipole moment is a vector quantity, so it depends on magnitude as well as direction. त्याची जरी मॅग्निट्यूड जरी चेंज नाही झाला म्हणजे चार्ज तर तेवढा तेवढाच राहील. ठीक आहे. आरचा फरक आहे. आर म्हणजे काय, इंटरन्यूक्लियर डिस्टन्स. द इंटरन्यूक्लियर डिस्टन्स इज ऑल्सो कॉन्स्टंट सिन्स बट however internuclear distance is constant but its direction is going on changing. त्याची डायरेक्शन काय होऊन राहिले, चेंज. पहिले या डायरेक्शन होता डायपोल मुवमेंट, नंतर या डायरेक्शनने झाला, नंतर या डायरेक्शनने झाला, नंतर या डायरेक्शन. ठीक आहे. Therefore we can say that there is a change in dipole moment of HCl molecule during rotation. म्हणजे रोटेशन झाल्यानंतर काय होत आहे, डायपोल मुवमेंट चेंज होत आहे. ठीक आहे. डायपोल मुवमेंट चेंज होत आहे तर याची इलेक्ट्रिक फील्ड सुद्धा काय होऊन राहिली आहे, चेंज होऊन राहिली. ठीक आहे. व्हेन वी रोटेट दिस मॉलिक्यूल द इट्स इलेक्ट्रिक फील्ड गोज ऑन चेंजिंग. When we rotate some molecule having dipole moment, its electric field is also go on changing. Now, then आता आपल्याकडे जो इलेक्ट्रोमॅग्नेटिक स्पेक्ट्रम आहे त्याच्यामध्ये आपल्याला डिफरंट एनर्जीचे इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्हज आहे. बरोबर आहे. देर आर number of waves having different energy. Now, when we pass electromagnetic waves, जेव्हा आपण या मॉलिक्यूलवर रोटेटिंग मॉलिक्यूलवरती इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्स पास करतो तेव्हा काय होतं, जेव्हा कोणते रेस पास केले आपण, बाकीचे रेस पास केले ते हे ऍब्सॉर्ब करणार नाही. जेव्हा रोटेशनल मायक्रोवेव्ह फ्रिक्वेन्सीचे जे रेज आहे, मायक्रोवेव्ह मध्ये येणारे जे आहे इलेक्ट्रोमॅग्नेटिक स्पेक्ट्रम, जर तुम्हाला माहित असेल तर तुम्हाला माहित आहे की मायक्रोवेव्ह सुद्धा असतात है ना. म्हणजे त्याची जी फ्रिक्वेन्सी आहे मायक्रोवेव्हची दॅट मॅचेस विथ द रोटेशन ऑफ दिस मॉलिक्यूल. ठीक आहे. मग मायक्रोवेव्ह रिजनचे इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेज जेव्हा आपण या मॉलिक्यूल रोटेटिंग मॉलिक्यूल वरती पास करतो तेव्हा काय होईल, जेव्हा change in electrical field of this rotating molecule, when this change the frequency of the frequency of change in electric field of rotating molecule matches with the frequency of microwaves, then at that time these waves will get absorbed by the molecule. एक लक्षात घ्यायचं, जेव्हा याची काय होऊन राहिली आहे, इलेक्ट्रिक फील्ड चेंज होऊन राहिली आहे. इलेक्ट्रिक फील्ड चेंज होण्याची फ्रिक्वेन्सी कशाची, मॉलिक्यूलची, when that frequency matches with the frequency of microwaves, then at that time those wave will be absorbed by a molecule. ठीक आहे. मॉलिक्यूल रोटेट होत आहे त्याच्यावरती आपण मायक्रोवेव्ह पाठवले, मायक्रोवेव्ह रिजन वरचे इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्स पाठवले. तर जेव्हा त्याची चेंज इन इलेक्ट्रिक फील्डची फ्रिक्वेन्सी, the frequency of change in electric field of a rotating molecule, when that frequency matches with the frequency of electromagnetic waves, they at that time the waves are absorbed by the molecule. त्या टाइमला काय होईल, हे वेव्ह जे आहे ते मॉलिक्यूल ऍब्सॉर्ब करेल आणि मॉलिक्यूल पुन्हा जोराने रोटेट व्हायला सुरुवात करेल. पुन्हा जोराने रोटेट करायला सुरुवात करेल म्हणजेच काय, त्याची रोटेशनल एनर्जी काय होईल, वाढेल. ओके. दॅट मीन्स समजा हा या एनर्जी लेवल मध्ये होता, पहिले या एनर्जी लेवल मध्ये होता, तर आफ्टर ऍब्सॉर्प्शन ऑफ दिस इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्स दिस मॉलिक्यूल विल हॅव हायर रोटेशनल एनर्जी. मग तो कोणत्या एनर्जी मध्ये जाईल, वरच्या रोटेशनल एनर्जी मध्ये तो जाईल. सो दिस इज द बेसिक प्रिन्सिपल ऑफ रोटेशनल स्पेक्ट्रोस्कोपी. लक्षात ठेवण्याच्या गोष्टी कोणत्या आहे, द मॉलिक्यूल हॅव्हिंग परमनंट dipole moment, when that molecule rotates its electric field gets changed. Okay, its electric field gets changed. Then when the frequency of changing electric field of a rotating molecule matches with the frequency of electromagnetic waves, the waves are absorbed by the molecule and the molecule goes into higher higher rotational energy level. Okay, so this is the basic principle of rotational spectroscopy. ठीक आहे. हे रोटेशनल स्पेक्ट्रोस्कोपीचं बेसिक प्रिन्सिपल.
मग याच्यात एसेन्शियल कंडिशन कोणती आहे? एसेन्शियल कंडिशन इज दॅट द मॉलिक्यूल मस्ट possess अ परमनंट डायपोल मोमेंट, अदरवाइज द मॉलिक्यूल कॅनॉट शो अ रोटेशनल स्पेक्ट्रा. मॉलिक्यूलला जर डायपोल मोमेंट, परमनंट डायपोल मोमेंट नसेल किंवा विथ रोटेशन त्याचा डायपोल मोमेंट चेंज होत नसेल तर मॉलिक्यूल रोटेशनल स्पेक्ट्रा दाखवणार नाही. ओके, ओनली दोज मॉलिक्यूल्स विल शो रोटेशनल स्पेक्ट्रा which possess a permanent dipole moment. Okay, so this is the basic need of rotational spectroscopy. So the rotational molecular spectra arises from the transition between rotational energy states and is commonly observed in microwave or in infrared region of electromagnetic spectrum. So mainly microwave रिजन मधलेच वेव्स हे रोटेटिंग मॉलिक्यूल ऍब्सॉर्ब करतात. म्हणजे रोटेशनसाठी कोणते वेव्स लागतात? मायक्रोवेव्हला. इलेक्ट्रॉनचं ट्रान्झिशन करायचं असेल एका एनर्जी पासून तर दुसऱ्या एनर्जी पासून, तर आपल्याला माहिती आहे कोणते वेव्स लागतात? युव्ही किंवा व्हिजिबल. त्या मॉलिक्यूलला व्हायब्रेशन मॉलिक्यूलचे चेंज करायचे राहिले तर कोणते वेव्स लागतात? इन्फ्रारेड वेव्स. ठीक आहे. न्यूक्लिअर ट्रान्झिशन जर करायचं असेल तर कोणते लागतात? न्यूक्लिअर ट्रान्झिशन करण्यासाठी रेडिओ वेव्स लागतात. तसंच रोटेशन करण्यासाठी, मॉलिक्यूलचं रोटेशन करण्यासाठी जी एनर्जी लागते ती एनर्जी आपल्याला कोणत्या रिजन मधल्या इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्हची मिळते? मायक्रोवेव्ह रिजन मधल्या इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्हची एनर्जी तेवढी असते जेवढी आपण त्या मॉलिक्यूलला रोटेट करण्यासाठी एनर्जी लागते तेवढी. ठीक आहे. सो ओनली द मॉलिक्यूल्स दॅट हॅव परमनंट इलेक्ट्रिक डायपोल मोमेंट कॅन ऍब्सॉर्ब or emit the electromagnetic radiations. ठीक है. Electromagnetic radiation. That's right. Commonly the rotational spectra arises due to the absorption. ठीक है. Due to the absorption of electromagnetic waves for heteronuclear diatomic molecules such as HF, HCl, HBr, CO, etc. These are all molecules which possess a permanent dipole. Heteroatomic molecules जे आहे, heteroatomic म्हणजे हे दोन सारखे ॲटम नाही आहे. जसं Cl2 म्हटलं आपण, Cl2 म्हटलं तर दोन्ही सारखेच ॲटम आहे, त्याच्यामध्ये काही डायपोल मुवमेंट नाही आहे, म्हणून that Cl2 molecule cannot show a rotational spectra. H2 molecule, O2 molecule हे जे आहे सगळे मॉलिक्यूल्स होमोन्यूक्लिअर मॉलिक्यूल्स म्हणतात त्यांना, they does not give a rotational spectra. तर हेटेरोएटॉमिक किंवा हेटेरोन्यूक्लिअर डायटॉमिक मॉलिक्यूल जे असतात तेच फक्त रोटेशनल स्पेक्ट्रा देतात. ओके, तर एवढी गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. आता हे जे मॉलिक्यूल्स आहे हे गॅसियस स्टेट मध्ये असले पाहिजे. ठीक आहे, तेव्हाच आपण रोटेशनल स्पेक्ट्रा स्टडी करू शकतो. ठीक आहे, कारण काय, गॅसियस स्टेट मध्ये जेव्हा मॉलिक्यूल्स असेल तेव्हा ते एकमेकांपासून दूर असतात आणि दे कॅन इझिली रोटेट. ओके, वी नो दॅट इन लिक्विड स्टेट or in solid state there is a force of attraction between the molecule, van der Waals forces of attraction between the molecule, therefore free rotation does not occur, and therefore in gaseous state only the rotational spectroscopy is studied. ठीक आहे, मॉलिक्यूल जे आहे सगळे गॅसियस स्टेट मध्ये असले पाहिजे. Then the rotational molecular spectra arises from the transition between rotational energy state and commonly observed in microwave. As we know that the electric dipole is a measure of separation of positive and negative charges. हे आपण मी सांगितलं, separation of positive and negative charges. The permanent dipole occurs when the two atoms of iron in a molecule have different electronegativity. अलग अलग इलेक्ट्रोनेगेटिव्ह असेल तरच पॉझिटिव्ह पोल आणि निगेटिव्ह पोल येतो. नॉर्मली दिस टाइप ऑफ मॉलिक्यूल्स आर कॉल्ड एज पोलर मॉलिक्यूल. मी सांगितलं तुम्हाला की तो मॉलिक्यूल जर पोलर असेल तरच हे लागते. तर हे सगळं माहिती मी तुम्हाला सांगितलेलीच आहे. आता क्लासिफिकेशन ऑफ मॉलिक्यूल्स म्हणजेच आता आतापर्यंत जे सांगितलं त्याच्यामधून आपल्याला काय समजलं ते सांगतो. समजा आपला मॉलिक्यूल आहे ज्याच्यामध्ये डायपोल मोमेंट आहे और इट हॅज अ परमनंट डायपोल मोमेंट. परमनंट डायपोल मोमेंट म्हणजे काय, तो रोटेट झाला तरी त्याचा डायपोल मोमेंट म्हणजे तो न्यूट्रल नाही झाला पाहिजे, त्याच्यामध्ये डायपोल मोमेंट असला पाहिजे. सो दॅट इज कॉल्ड एज परमनंट डायपोल मोमेंट. तर मॉलिक्यूल possessing a permanent dipole moment, when it rotates, its electric field gets changed. When the frequency of changing electric field of a rotating molecule matches with the frequency of electromagnetic waves, then at that time the waves gets absorbed by the molecule
and the molecule goes to the higher energy rotational level. ठीक आहे, हायर एनर्जी रोटेशन लेवलला मॉलिक्यूल जातो. ठीक आहे, एवढं आपण आतापर्यंत पाहिलंय. आणि दुसरं हेट्रोन्यूक्लियर डायटॉमिक मॉलिक्यूल जे आहे, हेट्रोन्यूक्लियर डायटॉमिक मॉलिक्यूल दे पजेस अ परमनंट डायपोल मोमेंट, therefore they can show the rotational spectra in the gaseous state. But the homonuclear diatomic molecule जे आहे like Cl2, H2, O2, etc. हे जे molecules आहेत, they do not possess a permanent dipole moment and therefore they do not give a rotational spectra. ठीक आहे, एवढं आतापर्यंत आपण सांगितलं आणि पाहिलं. ठीक आहे, बट द रोटेशनल स्पेक्ट्रम इज ऑलवेज ऑब्झर्व इन गॅसियस स्टेट ऑफ ए मॉलिक्यूल. नंतर क्लासिफिकेशन ऑफ मॉलिक्यूल. आता हे क्लासिफिकेशन पाहायच्या आधी आपल्याला एक गोष्ट माहित असणं आवश्यक आहे, दॅट इज मोमेंट ऑफ इनर्शिया. मोमेंट ऑफ इनर्शिया इट इज डिनोटेड बाय आय. फिजिक्स वाल्यांना कदाचित माहित असेल, मोमेंट ऑफ इनर्शिया इट इज डिनोटेड बाय आय. ही गोष्ट आपल्याला माहित असणं आवश्यक. व्हॉट इज दिस मोमेंट ऑफ इनर्शिया? मोमेंट ऑफ इनर्शिया मीन्स सपोज देर इज अ body or there is a diatomic molecule. Diatomic molecule start होती, हा मॉलिक्यूल, याला जो काही आपण फोर्स लावतो, या मॉलिक्यूलला आपण फोर्स लावला कशासाठी? रोटेट करण्यासाठी. या मॉलिक्यूलला रोटेट करण्यासाठी समजा आपण फोर्स लावला आहे, या डायरेक्शननी रोटेट करण्यासाठी आपण याला फोर्स लावला आहे. तर ही मॉलिक्यूल किती, हा जो मॉलिक्यूल आहे हा रोटेट व्हायसाठी किती प्रमाणात तो अपोज करत आहे त्या फोर्सला, दॅट इज कॉल्ड ॲज इट्स मोमेंट ऑफ इनर्शिया. ठीक आहे, समजा if we want to rotate a molecule, then the force by which the molecule oppose for rotation, that is called as moment of inertia. त्याला काय म्हणतो आपण? मोमेंट ऑफ इनर्शिया असं म्हणतो. ओके, तर या मॉलिक्यूल किंवा दुसरी डेफिनेशन कशी करता येईल आपल्याला? दुसरी डेफिनेशन कशी? किती जास्त फोर्स आपल्याला लावायला, याला ऍक्च्युली फोर्स नाही म्हणत, जेव्हा आपण मॉलिक्यूलला रोटेट करतो किंवा रोटेशनसाठी लावणारा जो फोर्स आहे त्याला आपण टॉर्क शब्द यूज करतो फिजिक्सच्या लँग्वेज मध्ये. ठीक आहे, टॉर्क म्हणतो आपण त्याला. फोर्सच आहे तो, पण जेव्हा रोटेशनसाठी तो फोर्स आपण अप्लाय करतो, त्याच्या अँग्युलर रोटेशनसाठी जेव्हा आपण फोर्स अप्लाय करतो तेव्हा त्याला आपण टॉर्क असं म्हणतो. ठीक आहे, तर किती जास्त फोर्स या मॉलिक्यूलला लागेल कशासाठी? रोटेट करण्यासाठी, त्यालाच आपण काय म्हणतो? मोमेंट ऑफ इनर्शिया. किंवा दोन्ही पद्धतीने याला डिफाईन करता येतं. किती हा मॉलिक्यूल रोटेट व्हायला अपोज होता, आपण जो अप्लाय फोर्स लावून राहिलो त्याला हा मॉलिक्यूल किती अपोज करून राहिला आहे, किती अपोज करून राहिला आहे रोटेट व्हायसाठी, त्याला मोमेंट ऑफ इनर्शिया म्हणा. किंवा किती जास्त फोर्स आपल्याला या मॉलिक्यूलला रोटेट करायला लावावा लागताय त्याला, किंवा किती जास्त टॉर्क म्हणा किंवा फोर्स म्हणा या मॉलिक्यूलला रोटेट करण्यासाठी लागत आहे, त्याला आपण मोमेंट ऑफ इनर्शिया असं म्हणतो. ठीक आहे, सो मोमेंट ऑफ इनर्शिया आपल्याला समजलं असेल. मोमेंट ऑफ इनर्शिया म्हणजेच काय? किती फोर्स त्या मॉलिक्यूलला रोटेट करण्यासाठी आपल्याला लावावं लागत आहे त्याला म्हणतात एक मोमेंट ऑफ इनर्शिया. किंवा इट इज ऑल्सो डिफाइन्ड ॲज द फोर्स बाय विच द मॉलिक्यूल अपोजेस फॉर द रोटेशन. या दोनपैकी कोणती एक डेफिनेशन आपल्याला घेता येईल. ठीक आहे, तर इट इज डिनोटेड बाय आय. सपोज देर इज अ सिंगल पार्टिकल, एक सिंगल पार्टिकल आहे किंवा सिंगल ॲटम आहे, तो सर्क्युलर मोशन करत आहे. ठीक आहे, एक हा पॉइंट आहे सेंटर ऑफ ग्रॅव्हिटीच्या भोवती, एखादी बॉडी आहे ती सर्क्युलर मोशन करत आहे. ठीक आहे, म्हणजे अशी गोल फिरून राहिली आहे किंवा रोटेट होत आहे. तर याचा मोमेंट ऑफ इनर्शिया जर तुम्हाला काढायचं असेल, ते जास्त निघालं, समजा ही सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी आहे आणि ही बॉडी समजा याच्या भोवती रोटेट करत आहे. ठीक आहे, या पद्धतीने हे रोटेट करून राहिली. तर याचा जर मोमेंट ऑफ इनर्शिया तुम्हाला काढायचा असेल तर काय कसा काढायचा असतो? डिस्टन्स ऑफ दिस पार्टिकल फ्रॉम सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी, सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी पासूनचं डिस्टन्स इंटू मास ऑफ दिस पार्टिकल. म्हणजे मोमेंट ऑफ इनर्शिया of this single particle is given by I is equal to mass of that particle into square of the distance. समजा distance r आहे याचं, square of the distance between the center of gravity and that particle. सेंटर ऑफ ग्रॅव्हिटीचं त्या ग्रॅव्हिटी पासून त्या पार्टिकलचं किती अंतर आहे त्याचा स्क्वेअर इंटू मास ऑफ दॅट पार्टिकल. हे जर प्रोडक्ट केलं आपण तर वी गेट अ
मोमेंट ऑफ इनर्शिया फॉर ए सिंगल पार्टिकल. समजा या पद्धतीची या पद्धतीचे दोन पार्टिकल आहेत. हा रोटेट होत आहे, समजा हा मॉलिक्यूल समजा रोटेट होऊन राहिला. याचा जर मोमेंट ऑफ इनर्शिया आपल्याला काढायचा असेल तर कसा काढायचा मोमेंट ऑफ इनर्शिया? समजा याचा सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी इथे आहे. सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी म्हणजे काय? एखादा कुठला तरी पॉईंट ज्याच्या भोवती ते दोन्ही ऍटम फिरतात. ठीक आहे, दॅट इज कॉल्ड सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी. सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी मोमेंट ऑफ इनर्शिया याच्यासाठी कसा काढायचा आहे? आय इज इक्वल टू समजा याचं मास m1 आहे, याचं मास m2 आहे. सेंटर पासून याचं डिस्टन्स समजा r2 आहे, याचं r2 आहे, याचं डिस्टन्स सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी पासून समजा r1. सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी हे सेंटरलाच असते असं नाही, कुठेही असू शकते या दोन पार्टिकलच्या मध्ये. ठीक आहे, तर m1 समजा याचा आहे आणि m2 समजा याचं मास आहे, या पार्टिकलचं मास m2. तर मोमेंट ऑफ इनर्शिया इज गिवन बाय m1 म्हणजे मास ऑफ दिस पार्टिकल into square of the distance of this particle from center of gravity, म्हणजे r2 होतं डिस्टन्स, तर r2 चा स्क्वेअर प्लस सेकंड पार्टिकलचं मास दॅट इज m2 into square of the distance of this particle from center of gravity, r1 चा स्क्वेअर. ठीक आहे, सो दिस इज ऑल अबाउट मोमेंट ऑफ इनर्शिया. पहिले आपण मोमेंट ऑफ इनर्शिया म्हणजे काय हे आपण समजून घेतलं. मोमेंट ऑफ इनर्शिया म्हणजे काय हे समजलं असेलच तुम्हाला. आता आपण क्लासिफिकेशन करू मॉलिक्यूलचं. दॅट क्लासिफिकेशन इज ऑन द बेसिस ऑफ मोमेंट ऑफ इनर्शिया. मोमेंट ऑफ इनर्शियाच्या बेसवर आपण त्याचं क्लासिफिकेशन करू. सो लेट अस अज्युम दॅट द मोमेंट ऑफ इनर्शिया अबाउट एक्स ऍक्सिस, एक्स ऍक्सिसच्या भोवती समजा मोमेंट ऑफ इनर्शिया जो आहे एखाद्या मॉलिक्यूलचा तो रोटेट होऊन राहिला, तर मोमेंट ऑफ इनर्शिया अबाउट एक्स ऍक्सिस इज IA. मोमेंट ऑफ इनर्शिया अबाउट एक्स ऍक्सिस इज IA. मोमेंट ऑफ इनर्शिया अबाउट वाय ऍक्सिस इज, वाय ऍक्सिसच्या भोवती जे मोमेंट ऑफ इनर्शिया आहे तो समजा IB आहे. अँड द मोमेंट ऑफ इनर्शिया अबाउट झेड ऍक्सिस इज, झेड ऍक्सिस समजा काढला तर इज IC. ठीक आहे, काय केलं आपण? तीन मोमेंट ऑफ द आपण अज्युम केला आहे की द मोमेंट ऑफ इनर्शिया अबाउट एक्स, वाय अँड झेड ऍक्सिस आर IA, IB and IC respectively. So on the basis of relations between the moment of inertia along various axes, the molecule may be classified into four groups. Molecule ला चार ग्रुप मध्ये आपल्याला डिवाइड करता येतो. एक लिनियर मॉलिक्युल्स. आता जेव्हा लिनियर मॉलिक्यूल आपण कन्सिडर करतो, समजा लिनियर मॉलिक्यूलचे एक्झाम्पल घेतले आपण, HCl, OCS, CO, हे सगळे लिनियर मॉलिक्यूल्स आहेत. लिनियर मॉलिक्यूल याला समजा लिनियर मॉलिक्यूल आहे हा, समजा लिनियर मॉलिक्यूल आपण हा कन्सिडर केला HCl. ओके, कोणता एक मॉलिक्यूल कन्सिडर करा, हा लिनियर मॉलिक्यूल आहे. ठीक आहे, हा लिनियर मॉलिक्यूल आपण कन्सिडर केला. आता या लिनियर मॉलिक्यूल साठी पहा, याला कोणते कोणते रोटेशन राहील. समजा हा एक्स ऍक्सिस आहे, याच्यामधून पास झालेला, याच्या मोमेंट ऑफ इनर्शिया IA आहे. समजा हा वाय ऍक्सिस आहे आणि समजा हा झेड ऍक्सिस आहे. ठीक आहे, लिनियर मॉलिक्यूल हा असा ठेवलेला आहे. आता याला आपण तीन डायरेक्शननी रोटेट करू शकतो. अलॉंग एक्स ऍक्सिस रोटेट केलं तुम्ही, म्हणजे या पद्धतीने रोटेट केलं. अलॉंग एक्स ऍक्सिस जर रोटेट केलं तुम्ही, ठीक आहे, अलॉंग एक्स ऍक्सिस रोटेट करू शकता, अलॉंग वाय ऍक्सिस रोटेट करू शकता आणि अलॉंग झेड ऍक्सिस तुम्ही रोटेट करू शकता. ठीक आहे, तर बॉन्ड ऍक्सिस जो आहे हा बॉन्ड ऍक्सिस, याच्या अलॉंग जर तुम्ही याला रोटेट केला तर मोमेंट ऑफ इनर्शिया किती जाईल? IA. मला सांगा, त्याच आपल्याला जास्त एनर्जी इथे लागणार नाही, जास्त ताकद किंवा जास्त फोर्स आपल्याला इथे लागणार नाही. ठीक आहे, अबाउट द ऍक्सिस रोटेट करण्यासाठी या मॉलिक्यूलला अबाउट दिस ऍक्सिस, एक्स ऍक्सिस रोटेट करण्यासाठी आपल्याला जास्त ताकद लागणार नाही. ठीक आहे, कारण काय? रिलेटिव्ह पोझिशन ऑफ द ऍटम डज नॉट चेंज. ऍटमची रिलेटिव्ह पोझिशन चेंज होऊन राहिली आहे का? नाही राहिली, कारण त्या ऍक्सिस वरतीच आपल्याला जस्ट आपण जसा पेन पकडून जर फिरवला असा हातामध्ये, बोटांमध्ये पकडून फिरवला, त्या पद्धतीने आपण फिरवू शकतो. अँड देअरफॉर इट डज नॉट रिक्वायर अ फोर्स. ओके, काही म्हणजे अप्रॉक्सिमेटली 0 फोर्स लागतो. आपण असं म्हणू शकतो की या रोटेशनसाठी म्हणजे अबाउट बॉन्ड ऍक्सिस रोटेशनसाठी we require a approximately 0 force. Okay, therefore moment of inertia about x axis is approximately equal to 0.
ठीक आहे. इट इज नॉट झिरो. झिरो म्हणू शकतो आपण असं नाही आहे, पूर्णपणे झिरो नाही, बट इट इज अप्रॉक्सिमेटली इक्वल टू झिरो अँड वी विल सपोज and we will consider it as a zero. Therefore, moment of inertia along this bond axis, that is IA, is equal to 0. आता अबाउट वाय ऍक्सिस या मॉलिक्यूलला फिरवता येतं. वाय ऍक्सिस समजा या मॉलिक्यूलला फिरवतो म्हटलं तर काय झालं, इथून इथे असे इथून दोन्ही ऍटम म्हणजे दोन्ही या मॉलिक्यूलला उचला लागेल आणि या भोवती असं या ऍक्सिसच्या भोवती आपल्याला फिरवा लागेल. ठीक आहे. म्हणजे या केसमध्ये काय होऊन राहिली, याची रिलेटिव्ह पोझिशन ऑफ ऍटम चेंजेस. याची ऍटमची रिलेटिव्ह पोझिशन जी आहे ती चेंज होत आहे. ठीक आहे. ऍटमची रिलेटिव्ह पोझिशन चेंज होऊन राहिली आहे म्हणून थोडा फोर्स आपल्याला जास्त लागेल. ठीक आहे. इथे जवळपास 0 लागत आहे, पण याच्यापेक्षा जास्त फोर्स कशाला लागेल, अबाउट वाय ऍक्सिस त्या मॉलिक्यूलला फिरवण्यासाठी. कारण काय, आपण त्या मॉलिक्यूलला उचलून रोटेट केला पाहिजे अलॉंग वाय ऍक्सिस आणलं, त्याच्या भोवती अलॉंग वाय ऍक्सिस आपण त्याला फिरवतो. या केसमध्ये काय होत आहे, या केसमध्ये रिलेटिव्ह पोझिशन ऑफ द ऍटम चेंजेस. ऍटमची रिलेटिव्ह पोझिशन चेंज होत आहे म्हणून आय ए जे आय बी जो आहे म्हणजे मोमेंट ऑफ इनर्शिया अबाउट वाय ऍक्सिस, दॅट इज आय बी, इट इज नॉट इक्वल टू झिरो. ठीक आहे. कारण याच्यापेक्षा याला जास्त फोर्स लागून राहिला, जास्त ताकद लागून राहिली. सिमिलरली तसंच मॉलिक्यूल झेड ऍक्सिसला जर आपण फिरवण्याचा प्रयत्न केला अलॉंग झेड ऍक्सिस, तेव्हा सुद्धा काय लागेल, फोर्स लागेल. पण तो फोर्स आणि हा फोर्स हा सारखा आहे. म्हणून याच्यामध्ये काय लिहू आपण, आय ए इज इक्वल टू झिरो अँड आय बी इज इक्वल टू आय सी. ठीक आहे. So for linear molecules, IA is equal to 0 and IB म्हणजे moment of inertia about y axis is equal to moment of inertia about z axis. Okay. So तीन टाइपचं रोटेशन पॉसिबल आहे म्हणून सांगितलं मी. अबाउट बॉन्ड ऍक्सिस जे की I is equal to 0. एंड ओव्हर एंड रोटेशन इन अ प्लेन ऑफ पेपर. एंड ओव्हर एंड रोटेशन म्हणजे या पद्धतीचं फिरवणं झालं त्याचं. या पद्धतीने समजा फिरवलं तर ठीक आहे. आणि नंतर या पद्धतीने फिरवता येते अलॉंग वाय ऍक्सिस म्हणजे या पद्धतीने, झेड म्हणजे दुसऱ्या पद्धतीने फिरवता येते. ठीक आहे. ह्याच्या परपेंडिक्युलर डायरेक्शन. सो एंड ओव्हर एंड रोटेशन इन द प्लेन ऑफ पेपर, दॅट इज, आणि एंड ओव्हर एंड रोटेशन ऍट राईट अँगल्स म्हणजे परपेंडिक्युलर टू द प्लेन ऑफ पेपर. सो हिअर परपेंडिक्युलर टू द प्लेन ऑफ पेपर म्हणजे झेड ऍक्सिस, त्याभोवती फिरवायचं. आणि एंड ओव्हर एंड रोटेशन इन द प्लेन ऑफ पेपर म्हणजे अलॉंग वाय ऍक्सिस. आणि अबाउट बॉन्ड ऍक्सिस म्हणजे काय, अबाउट एक्स ऍक्सिस. सो अबाउट एक्स ऍक्सिस जेव्हा फिरवतो तेव्हा खूप कमी फोर्स लागतो, निग्लिजिबल लागतो. दॅट देअरफॉर वी हॅव रिटर्न आय ए इज इक्वल टू 0. आणि या दोघांसाठी आय बी आणि आय सी साठी सारखाच फोर्स लागतो म्हणून आपण इथे लिहिलाय आय बी इज इक्वल टू आय सी. सो दिस इज फॉर लिनियर मॉलिक्यूल. सेकंड, सिमेट्रिक टॉप मॉलिक्यूल. सिमेट्रिक टॉप मॉलिक्यूल म्हणजे या पद्धतीचा मॉलिक्यूल आपण कन्सिडर केलाय याच्यामध्ये. ठीक आहे. सिमेट्रिक टॉप मॉलिक्यूल मध्ये consider a molecule such as methyl chloride. याचं नाव आहे मिथाइल क्लोराइड. हा सिमेट्रिक टॉप मॉलिक्यूल आहे. याला जर आपण या ऍक्सिसने फिरवलं तर भवऱ्यासारखं दिसतंय आपल्याला आणि ते सिमेट्रिक दिसतंय कारण तिन्ही इथे जे ग्रुप्स लागलेले आहे हायड्रोजन ते सारखे आहेत. ठीक आहे. सो इट इज अ सिमेट्रिक टॉप मॉलिक्यूल. 3 हायड्रोजन atoms are bonded tetrahedrally to the carbon atom. आता पहा, मोमेंट ऑफ इनर्शिया अबाउट CF बॉन्ड ऍक्सिस. CF बॉन्ड ऍक्सिस म्हणजे हा ऍक्सिस, याला प्रिन्सिपल ऍक्सिस कन्सिडर केला आपण, म्हणजे एक्स ऍक्सिस कन्सिडर केला आपण याला. ठीक आहे. त्या ऍक्सिसच्या भोवती आपण जेव्हा या मॉलिक्यूलला फिरवतो, आता या लक्षात घ्या, हा कार्बन आणि हा फ्लोरीन हे अलग अलग ऍटम्स आहेत. बोथ आर देअरफॉर मोमेंट ऑफ इनर्शिया सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी इट लाईज बिटवीन कार्बन अँड फ्लोरीन. फ्लोरीन आणि कार्बनच्या मध्ये सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी राहिल्याची. ठीक आहे. सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी, तर त्या अबाउट सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी जेव्हा आपण याला रोटेट करू तेव्हा आपल्याला असं लक्षात येईल की रोटेट करताना हे हायड्रोजन ऍटम्स लागलेले आहेत. ठीक आहे. इथे म्हणजे हायड्रोजन ऍटम्स रोटेट होतील अबाउट ऍक्सिस, दिस ऍक्सिस. जेव्हा आपण याला रोटेट करू आय ए साठी आपण जेव्हा याला अबाउट एक्स ऍक्सिस जेव्हा आपण याला रोटेट करू तेव्हा रोटेट काय होऊन राहिले आहे, हे हायड्रोजन ऍटम. ठीक आहे. म्हणजे याला फोर्स कमी लागतो पण 0 लागणार नाही. ठीक आहे. याला फोर्स, कारण ऍटमची पोझिशन चेंज होत आहे. हा ऍटम तिकडे चालला, तो हा ऍटम वरती येत आहे ना, याला रोटेट करून राहिलो आपण. त्यामुळे जो काही टॉर्क लागेल किंवा जो काही फोर्स लागेल तो भलाही निग्लिजिबल लागेल, म्हणजे निग्लिजिबल लागेल म्हणजे पूर्णपणे निग्लिजिबल लागणार नाही. कारण काय, इथे ऍटम्स इथे अटॅच झालेले आहेत. मगाशी काय होतं, लिनियर मध्ये ऍटमची पोझिशन चेंज होत नव्हती, पण इथे काय होऊन राहिली, ऍटमची पोझिशन चेंज होऊन राहिली ड्यू टू दिस रोटेशन.
the position of the relative position of the atom changes. Therefore, moment of inertia about this axis is small, but it is not equal to 0. Therefore, आपण इथे लिहिलं आहे की IA is not equal to